रेल्वे कृती समितीच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या बागायती जमिनी रेल्वेसाठी देणार नाही असा पवित्रा घेतलेल्या सर्व शेतकरी व रेल्वे कृती समितीचे अध्यक्ष निलेश भुजबळ यांनी आज महारेलचे अधिकारी व प्रांत साहेब यांची भेट घेतली. यावेळी त्या ठिकाणी आम्ही आमच्या बागायती जमिनी रेल्वेसाठी देणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला आहे. तर प्रांत साहेबांनी एकत्र येऊन आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची बैठक घेऊन शेतकऱ्यांशी चर्चा करावी अशी मागणी यावेळेस त्यांनी मांडली. जुन्नर तहसील कार्यालय या ठिकाणी आज ही बैठक संपन्न झाली. या बैठकीत साधक बाधक पद्धतीने उत्तम चर्चा संपन्न झाली. परंतु शेवटपर्यंत आम्ही आमच्या बागायती जमिनी या रेल्वेच्या प्रकल्पासाठी देणार नाही असाच पवित्रा येथील शेतकऱ्यांनी व रेल्वे कृती समितीने घेतला आहे. रेल्वे जर न्यायचीच असेल तर ती पठार भागातून घेऊन जावी. ज्या ठिकाणी बागायती जमिनी नाहीत अशा ठिकाणावरून घेऊन जावी असाच पवित्रा यावेळी सर्व शेतकऱ्यांनी व रेल्वे कृती समितीने घेतला होता. या बैठकीला रिटायर्ड डेप्युटी कमिशनर पिंपळगावकर, त्याचप्रमाणे प्रांत साहेब, त्याचप्रमाणे महारेलचे हवालदार, त्याचप्रमाणे शिरोळे, जुन्नरचे तहसीलदार हनुमंत कोळेकर व सर्व शेतकरी व रेल्वे कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आम्ही आमच्या बागायती जमिनी रेल्वेसाठी देणार नाही, तरी मोजणीसाठी आमच्यापर्यंत कुणाही अधिकाऱ्याने येऊच नये असा पवित्रा या सर्व मंडळींनी घेतला होता. तशा पद्धतीचं निवेदनही प्रांत साहेबांना यावेळी देण्यात आले. रेल्वे कृती समितीसोबतच शेतकरी संघटने देखील त्यांना पाठिंबा देऊन त्यांचंही निवेदन त्यांनी प्रांत साहेबांना घ्या. जवळपास 10 ते 15 शेतकरी व सर्व अधिकारी वर्ग यांच्यात ही बैठक संपन्न झाली. ब्युरो रिपोर्ट, विघ्नहर टाइम्स, जुन्नर. श्राद्ध महिना म्हणजे मांसाहार करणाऱ्यांची चंगळच. मांसाहार करायचा म्हणजे हवी उत्तम चव सोबत बाजरीची भाकरी. मांसाहार करण्यासाठी एक पर्वणी असणारे उत्तर पुणे जिल्ह्यातील अफलातून चवीचे एकमेव ठिकाण हॉटेल गुडलक, पुणे नाशिक हायवेवरील खेड शाखा क्रमांक 1 आणि आळेफाटा शाखा क्रमांक 2 खवय्यांसाठी हक्काचं ठिकाण. बसण्याची प्रशस्त व्यवस्था, फॅमिलीसाठी विशेष बैठक व्यवस्था, उत्तम स्वच्छता, मनमोहित करणारे वातावरण, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, मनमिळाऊ व शिस्तप्रिय कामगार वर्ग आणि सर्वात महत्त्वाचं, जिभेचे चोचले पुरवून तृप्त करणारी चव म्हणजे हॉटेल गुडलक. मांसाहारी पदार्थ कोणताही असो, चवीने खाणाऱ्यांसाठी एकच ठिकाण गुडलक. मांसाहारासोबतच शाकाहाराची देखील उत्तम व्यवस्था. तेव्हा आपला आखाड महिना साजरा करण्यासाठी आजच भेट द्या. पुणे नाशिक हायवेवर असलेलं चाळकवाडी टोलनाक्याजवळ जिभेचे चोचले पुरवणारे आणि मांसाहार करण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल गुडलक. मांसाहार करणाऱ्यांसाठी आता गुडलक. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या. राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज. सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.